पहिलं तरी माझं खूप नेकमध्ये पेन असायचं, उठताना वगैरे त्रास व्हायचा. नमस्कार, माझं नाव हर्षल सुभाष धाडवे. मी इथे आलो होतो म्हणजे माझं नेक पेन होत होतं म्हणून मी आलो होतो. सो मी 3 सेक्शन घेतले आणि आता खूप मी रिलीफ फील करतो. पहिलं तरी माझं खूप नेकमध्ये पेन असायचं, उठताना वगैरे त्रास व्हायचा. बट आता मला 3 सेक्शननंतर खूप रिलीफ फील